मोपा विमानतळ जावचं न्ही म्हणून देवाक बोकडो सोडपाचो प्रकार सुरू जाल्यात. मोपाक जमीन दिवंक थंयचे शेतकार तयार नात. सरकार खंय तांचेर जबरदस्ती करता. शेताचेर ते जगतात, पोट भरतात. ही शेत जमीन गेल्यार तांणी कितें करपाचें, कशें जगपाचें काय म्हणून तांचो प्रस्न. तांणी सगळो भार थंयच्या देवाचेर घाला. शेतकारांनी एकठांय जावन देवाक बोकडो सोडलो. म्हणजे ही लोकशाही असताना सुद्धा बेबंदशाही सरकार करता, तर ही बेबंदशाही आमकां पसंत नाही. आणि आमची जमीन जी शेताची ही सगळी शेतीची जमीन, आणि ही जर शेतीची जमीन जर सरकारान घेतली तर आम्ही नंतर शेत खंय करूचो आणि काय करूचो. आम्ही पिढ्यान पिढ्या हैसर शेतकरी म्हणून आणि बागायतदार म्हणून आम्ही हैसर आमचो उदरनिर्वाह करतो. ही जबरदस्ती चाललेली आसा आणि आता ते म्हणतात आम्ही एअरपोर्ट करतलोच म्हणून. तर त्या एका आमची जमीन वाचवच्यासाठी म्हणून आम्ही बकरो सोडलेलो आसा देवा. शेतकारांनी देवाच्या नांवान बकडो सोडून मोपा आड गाराणे घाले. हे कोण मनीस ह्या आमचा सगळा ॲक्रेशन जमीन करून पुढे सरलेले असं त्यांना बरी बुद्धी दी, बरी विद्या दी आणि आमची जमीन आमकां दिवन आपली वयली खंय भायर आहा मोपान ती घेवची तेंच्यांनी आणि आपलो विमानतळ करपाचो. आज सगळे आम्ही गांवचे प्रतिनिधी जमान आज हो बकरो दिल्लो आसा, तो बकरो तूं मानून घे. पुडंटा खातीर विनोद मेथर. मराठी राजभाषा समितीचे पणजे मळ्यातले निर्धार मेळाव्याच्या सक्ती प्रदर्शनाक 1,500 लोक जमलो. मराठी राज्यभाषेचो दर्जो दिवंक विधानसभेचे खास अधिवेशन आपोवचे, मराठी वावुरप्याक धमक ना, आक्रमक जावचे, मराठी आड वावुरपी आमदारांक घरात हाडचे अशे उले मारून फुडाऱ्यांची भाशणां जाली. एक अपक्ष नरेश सावळ आनी दुसरो मोगोचो लवू मामलेदार सोडल्यार एकल्याय आमदारान मेळाव्याक तोंड दाखयले ना. आज असा निर्धार करूया की मराठीच्या आड येणाऱ्या कुठल्याही माणसाला आम्ही नेस्तानाबूत करणार आहोत आणि मराठीचं सरकार इथं निवडून आणणार आहोत, एवढाच आज निर्धार करूया. एक कृती आपल्याला आखावी लागेल, तेव्हाच सरकार मराठीकडे पाहणार आहे. हातात तलवारी घेऊया, तेव्हाच या सरकारला जाग येईल. 85 पासून जो चाललेला आपला आंदोलन आजपर्यंत आपण करत आहोत. विधानसभेत सत्याग्रह, विधानसभेत घुसण्याचा प्रयत्न, सत्याग्रह, निदर्शन ही खूप झाली, मेळावे खूप झाले. आता अशा प्रकारची आपल्याला कृती नको आहे. आपल्याला हातात कायदा घ्यावा लागणार आणि येत्या ज्या डिसेंबरमध्ये होणाऱ्या विधानसभा अधिवेशनात सरकारला मराठीला राजभाषा करण्याचा ठराव आणण्यासाठी भाग पडूया. अत्यंत सुवर्ण संधी आहे सरकारला मराठी राजभाषा करण्याची. म्हणूनच सावळ साहेबांचा ठराव तिथं संमत झालेला आहे. जर बहुमत नसतं तर तो फेटाळला गेला असता. तेव्हा या ठरावाचं रूपांतर आता विधेयकामध्ये त्यांनी करावं आणि त्यानं आम्ही सांगतो मुदतच येतो म्हणायला हरकत नाही. येत्या 2 दिवसांच्या अधिवेशनामध्ये हे दुरुस्ती विधेयक आलंच पाहिजे. तर आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी उभे राहू. नसेल तर काय ते म्हणजे मी पुढे बोलायची गरज नाही, ते आमचे मतदार बघून येतील. तर अल्पसंख्याकांच्या मनामध्ये असं भरवलेलं आहे की मराठी राजभाषा झाली तर गोवा महाराष्ट्रात जाणार. मराठीला राजभाषा करणं आणि रोमी कोकणीलाही त्याबरोबर राजभाषा देणं हे त्या प्रश्नाचं उत्तरही त्यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा ख्रिश्चन बंधूंनो, आम्ही तुमच्या भावनाशी सहमत आहोत. आम्ही तुम्हाला विरोध करणार नाही आणि तुम्हीही आम्हाला विरोध करू नये आणि अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया. हा लढा सुरू झाला मराठीच्या आणि कोकणीमधील. खरं म्हणजे मी त्यावेळी विश्लेषण करत होतो. माझा निष्कर्ष असा होता की राजकारण्यांनी केलेलं ते कुभांड होतं. ते कुभांड इतक्यासाठी केलेलं होतं की कुठंतरी त्यांना खुर्ची टिकवून ठेवायला पाहिजे होती. त्यावेळी 30 आमदार होते गोव्यात. त्या 30 आमदारापैकी जवळजवळ 20 हे मराठीच्या बाजूने होते. 18 आमदार तर मोगो पक्षाचेच होते. पण ते सर्वजण मराठीच्या बाजूने होते. तरी पण मराठी राजभाषा का झाली नाही हा प्रश्न पडतो. कारण भडकावणारे लोक जास्त आहेत. आपण कटिबद्ध आहोत, मगो पक्ष कटिबद्ध आहे आणि ह्यासाठी आम्ही इकडं वचन देतो, आश्वासित करतो सर्वांना की मराठी ही राजभाषा होणारच. गोव्यात मराठीला लोकाश्रय आहे आणि तो राज्याश्रय नाही. आणि ह्याच राज्याश्रयासाठी मला वाटते आपण प्रत्येकानं एकत्र व्हायला पाहिजे. नरेश सावळांनी एक सुंदर बिल मांडलेलं होतं विधानसभेमध्ये
मराठी राज्यभाषा करण्यासाठी, आणि ते बिल खरं म्हणजे ती दुरुस्ती करण्याची गरजच नव्हती. म्हणजे कुठंतरी कुभांड रचण्यासाठी किंवा कुठंतरी फसवण्यासाठी हे केलेलं होतं. या युतीच्या सरकाराकडे मी तुमच्या समक्ष तुमच्या समोर मागणी करतो आहे की 2 दिवसाचे अधिवेशन भरवून मराठीला तिचं मानाचं आणि हक्काचं स्थान देण्याचं कर्तव्य तुमचं आहे आणि ते तुम्ही पार पाडलं पाहिजे. राज्यभाषा झाली पाहिजे आणि तीच खरी ताईंसाठी श्रद्धांजली ठरेल असं तुम्ही आणि आम्ही न म्हणता ज्या लोकांनी ताईंचा वापर सरकार आणण्यासाठी केला त्या लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे. संबंध देशभर लोक बँकांच्या आणि एटीएमच्या समोर लाईनीत उभे आहेत. मला वाटतं कदाचित आमची तिथे लोक लाईनीत उभं असतील आणि त्यामुळे खुर्च्या खाली असतील. घेऊया एक ब्रेक.